औरंगजेबाबद्दल महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टींवर राजकारण होतं. आता राष्ट्रवादीने औरंगजेबाच्या जे काही खाणाखून आहेत त्याला आता ऐतिहासिक जतन करून त्याची दागदुबी केली पाहिजे अशी राष्ट्रवादीच्या वतीने मागणी करण्यात आलेली. शिवभक्त म्हणून तुम्हाला काय वाटतं या मागणीबद्दल? सर्वप्रथम या मागणीचा तीव्र निषेध या ठिकाणी व्यक्त झाला पाहिजे. कारण औरंगजेब अतिशय क्रूर राजा होता आणि आपण इतिहास वाचला की वडिलाला कैद करणं असेल, भावांचा खून करणं असेल, मग हा इतिहास तरुण पिढीला द्यायचा का असा प्रश्न मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विचारतो. आणि आपण बघितलं की काल परवा जितेंद्र आव्हाडेंनी जे वक्तव्य केलं त्याचा आम्ही निषेध केला. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ही जी काही मागणी केली याचा आम्ही निषेध करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने थोडं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र महाराजांचा इतिहास समोर आणण्यासाठी आपल्या सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. औरंगजेबचा इतिहास म्हणून तुम्हाला काय मिळणार आहे, कशासाठी तुम्ही हे बांधणी करता, त्यामुळे पुन्हा शेकडा शिवभक्त म्हणून मी त्यांचं जाहीर निघू शकतो. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.